नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लोंढे सरांच्या ओएससी मध्ये। आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ग्रामरचा टेन्स हा जो लेसन आहे, हा जो टॉपिक आहे, हा टॉपिक मी तुम्हाला शिकवणार आहे। आज जगभरामध्ये सर्वीकडे इंग्लिशची चर्चा आहे, इंग्लिशचा बोलबाला आहे, इंग्लिश ही उपजीविकेची भाषा झालेली आहे। त्यामुळे इंग्लिश ही सर्वांना शिकणं आवश्यक आहे। आमचा हा YouTube चॅनल खास करून विद्यार्थ्यांसाठी बनवलेला आहे, पण त्याचबरोबर गृहिणी आणि उद्योजक ज्यांना इंग्लिश शिकायची इच्छा आहे, इंग्लिश बोलायची आहे, तेही सुद्धा YouTubeवरचे या चॅनलवरचे व्हिडिओ पाहून शिकू शकतात। तर इंग्लिश ही भाषा महत्त्वाची झालेली आहे, परंतु जे वर्नाकुलर मीडियमचे विद्यार्थी असतात, उदाहरणार्थ मराठी मीडियम, हिंदी मीडियम, गुजराती, उर्दू, कन्नड, जे काही प्रादेशिक भाषेमध्ये शालेय शिक्षण पूर्ण करतात, अशा विद्यार्थ्यांना 11वीला गेल्यावर इंग्लिश शिकायला खूप मोठी समस्या होते। मग आता याच्यावर उपाय काय आहे? तर याचा उपाय असा आहे की आतापर्यंत तुम्ही जे काही पुस्तकं वाचली, इंग्लिशची पुस्तकं तुम्ही बाजारामधून घेतली असेल, ओके, बेसिक इंग्लिश कशी शिकायची, ऍडव्हान्स इंग्लिश कशी शिकायची, त्याचबरोबर आतापर्यंत बऱ्याच जणांनी कोचिंग क्लासेसही जॉईन केले असतील। परंतु आमच्या या चॅनलवरचे जे व्हिडिओ असतात ते मुळातच आता साहजिकच मी आता मराठीमध्ये बोलत आहे, तर जेवढे पण मराठी भाषिक लोक आहेत जे आता मला पाहत आहेत, त्यांना सांगू इच्छितो की आमच्या या चॅनलवर इंग्लिश ही तुम्हाला मातृभाषेतून शिकवली जाईल। म्हणजे तुम्हाला हे ऐकून नवलच वाटेल की नक्की मातृभाषेतून इंग्लिश कसं शिकवणार, इंग्लिश तर इंग्लिश विषय, इंग्रजी तर इंग्लिश या विषयावर आधारित आहे, आणि याच्यामध्ये तर सगळं काही इंग्लिशमध्ये शिकायचं असतं, तर मातृभाषेतून कसं शिकणार? तर नक्की खात्री बाळगून घ्या तुम्ही की तुम्हाला मी जे काही शिकवेन, ओके, जे काही मी तुम्हाला सांगेन ते सगळं तुम्हाला इंग्लिशमध्ये असेल, परंतु त्याचा वापर आपण आपल्या मराठीमध्ये कसा करू शकतो। एखादं वाक्य जर समजा सांगितलं असेल, त्या वाक्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट कसं करायचं पटकन, कारण की समजा आता इंग्लिश बोलायची साहजिकच आपण वर्नाकुलर मीडियमचे लोक काय करतो की आपल्या मनात तर काही वाक्य नसतात किंवा आपल्या लक्षात ते इंग्लिशमध्ये वाक्य नसतात। आपण जेव्हा आपल्याला जेव्हा बोलायचं असतं तर सर्वात आधी आपण काय करतो की एखादं वाक्य जे असेल ते आपण आधी मनामध्ये आपल्या असेल मराठीमध्ये आणतो, नंतर मग त्याला इंग्लिशमध्ये कन्वर्ट करून आपण काही सेकंदामध्ये लगेच बोलून मोकळ होतो। आणि त्याचबरोबर सरावही महत्त्वाचा असतो। जेवढा जास्तीत जास्त सराव असेल तो जास्तीत जास्त एखादी भाषा म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी, रशियन, फ्रेंच, कोणती भाषा असो, ती भाषा प्रभावीपणे तुम्हाला तेव्हाच बोलता येईल जेव्हा तुम्ही त्याचा वारंवार चांगला सराव करेल विथ ग्रॅमॅटिकल बेसिस। म्हणजे ग्रामर जर असेल, व्याकरण असेल, तरच तुम्ही ती भाषा व्यवस्थित बोलू शकता। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी टेन्स हा शिकवणार आहे, तर चला आपण सुरू करूया टेन्स। चला मग आपण सुरू करूया टेन्स शिकायला, कारण की मित्रांनो जोपर्यंत तुम्ही टेन्स शिकत नाही तोपर्यंत तुम्हाला इंग्लिशचं कोणतंही वाक्य बनवता येणार नाही। हा, नक्कीच जेव्हा तुम्ही टेन्स व्यवस्थित शिकून घ्याल तुम्हाला वाक्य बनवायला सोपे पडतील। तर मी फळ्यावर लिहून ठेवलेला आहे बघा टेन्स। त्यातलं पहिला आहे प्रेझेंट टेन्स, दुसरा आहे पास्ट टेन्स, तिसरा आहे फ्युचर टेन्स। तर फक्त आपल्याला हे 3 टेन्स सांग शिकायचे। या प्रत्येक टेन्स मध्ये आणखी 4 टेन्स आहेत, त्याला आपण सब टेन्स असेही म्हणू शकतो, ओके। मग प्रत्येकामध्ये 4 म्हणजे एकूण किती झाले मग 12, म्हणजे याच्यामध्ये 4 म्हणजे प्रेझेंट टेन्स मध्ये 4 टेन्स आहे, पास्ट टेन्स मध्ये 4 टेन्स आहे आणि फ्युचर टेन्स मध्ये 4 टेन्स आहे। म्हणजे एकूण असं म्हणलं तर 12 टेन्स आहे। तुम्हाला एकूण 12 काळ शिकावे लागतील। थोडस आता तुम्ही आश्चर्यचकित व्हाल की नक्की आता 12 टेन्स शिकायचे तर कसे शिकायचे। खात्री बाळगा मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये 1 ते 2 टेन्स हे सांगत जाईल। काय होईल की जेव्हा मी तुम्हाला टेन्स सांगेन, टेन्स शिकवेन, ते एवढ्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला शिकवेन की ते तुमचं सूत्रासहित पाठ होऊन जाईल, ओके। मग चला वेळ न घालवता आपण पहिला सुरू करूया। प्रेझेंट टेन्स मधला पहिला जो आहे तो आहे म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स, ओके। तर आता मी काय करतो ते अंक पुसून घेतो, ओके, ठीक आहे। मग प्रेझेंट टेन्स मधला पहिला जो काळ आपल्याला शिकायचा आहे तो म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स। आता सिंपल प्रेझेंट टेन्स हे बघा, प्रेझेंट टेन्स मधला पहिला सिंपल प्रेझेंट टेन्स, ओके, सिंपल प्रेझेंट टेन्स। आता
सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये आपल्याला सूत्र माहित असणं आवश्यक आहे. ओके, मग आता हे सूत्र कोणतं, तर सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला सिंपल प्रेझेंट टेन्स सूत्र जे आहे ते आहे S+V+O. आता मी काय करतो, इथे स्पेस जर कमी पडतोय तर मी पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स आहे हे दोन्हीही लिहिलेले आहे. मी बोलतो का की याची गरज आपल्याला आता नाहीये, तर आपण नंतर बघू. तर सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये सूत्र जे आहे ते आहे S+V+O. आता तुम्ही म्हणा सर नवीन काय तुम्ही आम्हाला सांगताय व्हिडिओमध्ये, तर आम्हाला माहित आहे S+V+O. हो, हे माहित आहे, पण याचा आणखी जरा आपण खोलवर विचार करून अभ्यास करू. हे बघा, सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस ऑब्जेक्ट. ओके, सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस ऑब्जेक्ट म्हणजे आता सब्जेक्ट म्हटल्यानंतर मी अर्थ काय होतो मराठीमध्ये मित्रांनो, कर्ता. ओके, सब्जेक्ट म्हणजे विषय आहे, सब्जेक्ट म्हणजे कर्ता. ओके, त्याच्यानंतर मग तिथं वी म्हणजे वर्ब, वर्बचा अर्थ म्हणजे काय घ्यायचं, क्रियापद. ठीक आहे, त्यानंतर मग ओ फॉर ऑब्जेक्ट. ओके, आणि ऑब्जेक्ट म्हणजे काय, मराठीमध्ये अर्थ कर्म. आता जे मराठी लोक आहेत जे मराठी भाषा बोलतात त्यांना हेही एकूण थोडंसं वेगळं वाटतं की कर्ता क्रियापद कर्म हे पाठ करणे म्हणजे सर आम्ही डायरेक्टली S+V+O पाठ करतो. तो करा, तुम्हाला जसं सोपं पडेल तसं करा. परंतु हे मी तुम्हाला का सांगितलं की याच्या पुढे आपल्याला वापर होणार आहे. ओके, ठीक आहे. मग आता मग S+V+O हे आहे सिंपल प्रेझेंट टेन्सचं सूत्र. आता तुम्ही म्हणा मला एखादं वाक्य बनवायचं आहे. ओके, कशामध्ये, तर सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये. तर मी काय करणार, एक वाक्य लिहितो. बघा इथेच खाली लिहितो वाक्य. बघा, जसं मी एक पहिलं वाक्य लिहितो की आय प्ले क्रिकेट. ओके, तुम्ही हे असं वाक्य अनेक वेळा तुम्ही पाहिलं असणार. किंवा दुसरं, आय राईट अ लेटर. ओके, आता या दोन्ही वाक्यामध्ये आय प्ले क्रिकेट, आय राईट अ लेटर. ओके, आता इथे बघा सब्जेक्ट जो कर्ता होता तो मी काय वापरला, आय. ओके, म्हणजे मी. बी म्हणजे क्रियापद, क्रियापद काय वापरलं, प्ले. आणि ओ फॉर ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, काय वापरला, क्रिकेट. आय प्ले क्रिकेट म्हणजे काय, मी क्रिकेट खेळतो. दुसरं वाक्य, आय राईट अ लेटर म्हणजे मी पत्र लिहितो. आता तुम्ही म्हणा सर हे आम्ही शिकलेलं आहे, आम्हाला एक्स्ट्रा काय, तुम्ही तर म्हणाला होता की इंग्लिश ग्रामर जे आहे मी तुम्हाला मराठीमध्ये सांगणार, मग यामध्ये युनिक काय, असं वेळ काय. ऐका, आय प्ले क्रिकेट या वाक्यामध्ये आणि आय राईट अ लेटर या वाक्यामध्ये कोणती गोष्ट तुम्हाला कॉमन वाटते, म्हणजे इथं नव्हे, त्याला तुम्ही मराठीमध्ये ट्रान्सलेट करा. तुमच्या मनामध्ये तुम्हाला जसं जमेल तसं मराठीत ट्रान्सलेट करा आणि बघा त्याच्यामध्ये असा एक भाग जो तुम्हाला कॉमन वाटतो तो मराठीमध्ये कोणता आहे. बघा मी तुम्हाला सांगतो, बघा चेक करून घ्या की तुमचं उत्तर बरोबर आहे. तुम्ही मनामध्ये जे उत्तर आणलेलं आहे ते उत्तर या उत्तराशी मिळतं जुळतं आहे. आय प्ले क्रिकेट, मी क्रिकेट खेळतो. बघा, मी क्रिकेट खेळतो. मग आता इथं तो येतोय, तो अगदी बरोबर. आय राईट अ लेटर, मी पत्र लिहितो. ठीक आहे, आता मी तर दोन्हीकडे तो आलं, तुम्हाला हे काय आहे. ठीक आहे, आता मी एका मुलीसमोर विचार करतो. समजा एखाद्या मुलगी जर एखाद्या मुलीला बोलायचं असेल तर आय प्ले क्रिकेट, ते कशी म्हणावं, मी क्रिकेट खेळते. ओके, आय राईट अ लेटर, मी पत्र लिहिते. तो ते. अनेक जणांचा विचार करू आपण. समजा अनेक जण क्रिकेट खेळतात, आम्ही क्रिकेट खेळतो, तो आला पुन्हा. ओके, म्हणजे कसं बघा इथं आय जागी आपला आम्हीचा विचार करा तर आय तर नाही बोला, आय प्ले क्रिकेट नाही बोला. इथं कसं म्हणा आपण, वी प्ले क्रिकेट, आम्ही क्रिकेट खेळतो. ओके, इथं या वाक्या जागी आय राईट लेटर जागी कसं येणार, वी राईट अ लेटर, आम्ही पत्र लिहितो. मग याच्यामध्ये पण काय येतोय, तो येतो. म्हणजे मी फिमेलचा जो विचार करतो, ओके, एखाद्या मुलीचा विचार करतो किंवा ती शेवटी ते येतं. ओके, मुलाचा विचार करतो तो येतो आणि जणांचा जर विचार केला तरी तो येतो. म्हणजे थोडक्यात काय आहे, तर हाच तो भाग आहे मित्रांनो मराठीमध्ये की दिवसभरामध्ये तुम्ही कळत नकळत असे हजारो वाक्य बोलतात जी काळाशी संबंधित असतात. ओके, म्हणजे थोडक्यात तुम्ही मराठी वाक्यांमध्ये इंग्रजीची वाक्य काही अशी बोलत आहात जे तुम्हाला स्वतःहून बरंच काही शिकून जाऊ शकतात, पण तुम्ही त्याचा विचार नाही करत. आजपासून तुम्ही विचार करा.
मग कोणतं वाक्य बघा, आय प्ले क्रिकेट, मी क्रिकेट खेळतो, तो आला. म्हणजे जी काही वाक्य वर्तमान काळातले आहे, प्रेझेंट टेन्स मध्ये जी वाक्य आहे त्याच्या शेवटी तो येतो, कळलं का, तो किंवा ते येतं, तर समजायचं ते वाक्य तुम्ही सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये साधा वर्तमान काळामध्ये तुम्ही वाक्य बोलला आहात. म्हणजे मुळात तुम्हाला स्वतःला ग्रामर येत आहे. तुम्ही चालते फिरते पुस्तक आहात, पण म्हणतात ना, हे सांगणार आतापर्यंत तुम्हाला कोण भेटलं नसेल. मी म्हणत नाही की मीच तुम्हाला भेटलेलो आहे, पण मी थोडा प्रयत्न असा करतो की युट्यूबच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व मराठी लोकांना हे कळून तरी जाईल. आता ज्यांना इंग्रजी येते ते म्हणतील आम्हाला याची गरज नाहीये. हो, नक्की तुम्हाला करायची गरज नसेल, पण हे व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या घरातील लहान मोठ्यांना सांगा, जेणेकरून कसं ते आणखी थोडं फास्ट इंग्लिश शिकतील. ओके, हा त्यांनाही फायदा होईल. ठीक आहे. मग आता काय कळलं या वाक्यातून की सिंपल वेळ टेन्सचं सूत्र खूप सोपं आहे, एस प्लस बी प्लस ओ. ओके, मग याच्यामध्ये सब्जेक्ट वापरायचंय, क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचंय म्हणून बी, आणि नंतर मग ऑब्जेक्ट. ओके, आणि याच्यामध्ये वाक्य कोणतं आहे की आय प्ले क्रिकेट. ओके, आय राईट अ लेटर. तुम्ही दुसरे पण शब्द घेऊ शकता. समजा आता मुलगा असेल, ही शी. आता ही शीच मी आता वाक्य बनवणार आहे, परंतु ते सांगायच्या आधी ही शी हे जेव्हा तुम्ही सब्जेक्ट घेता, लक्षात घ्या, हे जेव्हा तुम्ही सब्जेक्ट घेता तेव्हा हे सब्जेक्ट लिहिल्यानंतर जो वर्ब असतो, वर्ब, ओके, जो वर्ब असतो ना, आता इथं कोणता वर्ब आहे, प्ले, आणि इथं कोणता आहे, राईट. तो जो वर्ब असतो त्याला एस लावायचा. ओके, म्हणजे सगळ्याच वर्बला एस लावायचा नाही, काही ना एस तर काही ना एस लावायचा असतो. ओके, जसं मी एक उदाहरण तुम्हाला सांगतो की समजा आता मला हेच वाक्य कसं लिहायचंय, ही सब्जेक्ट मला ही घ्यायचंय, तर मी काय करणार माहितीये का. ओके, तुम्हाला जर व्यवस्थित दिसत बघा काय करणार मी, आय जो आहे, ओके, आता मला ही घेऊन करायचं बघा. आय जो आहे तो मी काढता येईल. ओके, मी लिहिला ही लिहिलं. आता ही प्ले क्रिकेट हे वाक्य चुकतं. तुम्हाला वाटेल बरोबर आहे, एस प्लस बी प्लस ओच आहे, पण नाही, हे थोडं चुकलेलं वाक्य. का, याच्यामध्ये ही सब्जेक्ट तुम्ही वापरला, परंतु सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये वाक्य असल्यामुळे तुम्हाला ही नंतर जो वर्ब येईल त्याला एस लावावं लागेल. ओके, ही प्लेस क्रिकेट, ही प्लेस क्रिकेट. तसं सिमिलरली when you talking about I write a letter, जेव्हा तुम्ही I write a letter या वाक्याबद्दल बोलता आणि जेव्हा तुम्ही आय जागी समजा ही शब्द किंवा शी वापरता ना, ही आणि शी, ओके, ही वापरता. आता इथे मी ही वापरतोय, ही राईट अ लेटर, हे वाक्य चुकते का सांगा जरा, पुढे चुकलं इथे, बरोबर. म्हणजे वरच्या वाक्यामध्ये आपण प्लेला एस लावलं, तर तिथे राईटला काय लावावं लागेल, एस. मग ही राईट्स अ लेटर, कळलं. मग इथे काय वाक्य कसं म्हटलं, ही राइट्स अ लेटर. ओके, तो पत्र लिहितो. ही प्लेस क्रिकेट, तो क्रिकेट खेळतो. ओके, तसं तुम्ही शी जोडूनही करू शकता. पण लक्षात घ्या मित्रांनो, ही आणि शीच्या वेळी तुम्हाला काळजी घ्यायची आहे की जेव्हा तुम्ही वाक्य वर्तमान काळामध्ये बोला त्यावेळी तुम्हाला वर्बला एस लावणं आवश्यक आहे. पुन्हा एक सांगतो, ओके, सर्व शब्दांना एस लावायचं नाही. ओके, त्याआधी आपण एक व्हिडिओ याच्याबरोबर आहे व्होकॅब्युलरी की कोणकोणते असे शब्द आहेत ज्याच्यावर याच्यामध्ये ही आणि शी हे वापरल्यावर सिंपल टेन्स मध्ये जर आपल्याला वाक्य बोलायचं आहे तर ही आणि शी नंतर जे वर्ब येतील कोणकोणत्या वर्बला एस आणि एस करायचं आहे. ओके, तर हे झालं सिंपल प्रेझेंट टेन्स. मग आता असे पुढचे काळ आहे त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत प्रेझेंट कंटिन्यू टेन्स. परंतु त्याआधी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला आहे, मला खात्री आहे की मला असं वाटतं की मी तुम्हाला जमेल असं शिकवतोय. आणि त्यातही करून जर समजा तुम्हाला आणखी कोणती शंका असेल, आणखी काही तुम्हाला विचारायचं आहे, तर मला खाली कमेंट बॉक्स मध्ये लिहून पाठवा की तुम्हाला नक्की ग्रामर मध्ये म्हणजे टेन्सचा जो भाग जो चाललेला आहे आता आपल्या व्हिडिओमध्ये त्याच्यामध्ये आणखी तुम्हाला कोणत्या सोप्या पद्धतीने हवी, कारण ही बेस्ट पद्धत आहे. अजूनही तुम्हाला कोणाला माहित असेल किंवा अजूनही कोणाला काय एखादी पद्धत समजून घ्यायची असेल, एखादं काळ समजून घ्यायचं असेल किंवा हे जे मी शिकवलं हे तुम्हाला जर पुन्हा पाहायचं असेल तर तुम्ही आमचे हे व्हिडिओ वारंवार पहा. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब तर करा, बेल आयकॉन दाबा, हे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. की तुम्ही जेवढे जास्त शेअर करणार तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचेल. आणि साहजिकच इंग्लिशची गरज सगळ्यांनाच आहे. हल्ली जॉब हे मी म्हणत नाही की भाषा मराठी किंवा हिंदी हे दुय्यम भाषा आहेत, या भाषा तर महत्वाच्या आहेत, परंतु हल्लीच्या दिवसांमध्ये
जर जॉब पाहिजे असेल तर इंग्लिश ही भाषा आवश्यक आहे. तर आजचा व्हिडिओ होता आमचा सिंपल टेन्सवर. हा व्हिडिओ लाईक करा आणि हा जर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना आवडला तर पुढचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे, जो की असणार आपला प्रेझेंट कंटिन्यूअस टेन्सवर. ओके, तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.